नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गदादे मॅडम. इयत्ता 8वी सामान्य विज्ञान. काय वाजते रे ही? घंटी. आता ह्या घंटीमधून ध्वनीची निर्मिती होते की नाही? मग ही ध्वनीची निर्मिती कशी होते? एखादी वस्तू कंप पावत असेल तर ध्वनीची निर्मिती होते हे आपण पाहिलेले आहे. तर आज आपण हे नाक काट्याचे उदाहरण घेऊन समजून घेऊया. त्यासाठी मी तुम्हाला ऑडिओ क्लिप केलेली आहे, पहा. आता हा नाक काटा हा एक आधार व दोन भुजा असलेला असतो. आता नाक काटा ज्यावेळेस स्थिर असताना, आकृती अ मध्ये स्थिर नाक काटा दाखवला आहे आणि तेथील हवेची स्थिती दर्शवण्यासाठी उभ्या रेषांचा वापर केलेला आहे. उभ्या रेषांमधील अंतर समान आहे, याचा अर्थ हवेतील वायूचे रेणू एकमेकांपासून समान अंतरावर आहेत. म्हणजेच हवेचा निर्माण होणारा दाब ए बी आणि सी या ठिकाणी तुलनेने सारखाच आहे. आता मी तुम्हाला ऑडिओ क्लिप दाखवत आहे. येथे नाक काटा हा दोन भुजा व एक आधार असलेला आहे. काय आहे हा नाक काटा? आहेत ह्या त्याच्या दोन भुजा आणि हे आधार आहे. हा नाक काटा रबरी तुकड्यावर आदळल्यावर तुला काय निर्माण होते, काय जाणवते? हा नाक काटा रबरी तुकड्यावर आदळल्यावर मला कंपने जाणवतात. ही कंपने कशी निर्माण होतात? ही कंपने कशी निर्माण होतात हे आपण आपल्या मॅडम कडून समजावून घेऊ. आता यामध्ये आपण आधाराच्या मदतीने रबरी तुकड्यावर मुलींनी आताच काय केलेलं आहे, पहा. नाक काटा आपटल्यामुळे तेथे कंप पावायला सुरुवात होते आणि कंप पावायला सुरुवात झाल्यामुळे त्यांच्या हालचाल नियतकालिक हालचालीमुळे काय होते ते आता आपण टप्प्याटप्प्याने अभ्यासूया. तर त्यामध्ये आकृती ब मध्ये दाखवल्याप्रमाणे नाककाट्याच्या भुजा काय झालेल्या आहेत, पहा, एकमेकापासून दूर गेलेल्या आहेत. मग नाककाट्याच्या भुजा एकमेकापासून दूर गेल्यामुळे तेथील हवा दाबली जाते. हवा दाबल्यामुळे हवेतील दाब तुलनेने वाढतो. आता तेथे तुम्हाला उभ्या रेषांमधील अंतर काय झालेलं आहे, कमी झालेले. म्हणजे हवेच्या दाबाची स्थिती दर्शवण्यासाठी तेथे जास्त दाब आणि जास्त घनता या भागाला संपीडन असे म्हणतात. आता कंप पावताना आकृती क मध्ये दाखवल्याप्रमाणे नाककाट्याच्या भुजा एकमेकांपासून जवळ आलेले आहेत, एकमेकांजवळ आलेले आहेत. मग त्यावेळेस तेथील हवा विरळ होते आणि हवा विरळ झाल्याने तेथील हवेचा दाब तुलनेने कमी होतो. म्हणजे तेथे तुम्हाला दाखवलं आहे की रेषांमधील अंतर वाढलेलं आहे. तर आता एक लक्षामध्ये घ्या, म्हणजे कमी दाब आणि कमी घनता या भागाला विरलन असे म्हणतात. परंतु याच वेळी आधीच्या संपीडन स्थितीतील हवेतील वायूचे रेणू आकृती ब मध्ये दाखवल्याप्रमाणे ते पुढे ढकलले जातात आणि मग आकृती ब मधील स्थिती परत प्राप्त होते. म्हणजे संपीडन व विरलन यांची नियतकालिक मालिका निर्माण होते आणि ती नाक काट्यापासून काय होते, पहा, दूरपर्यंत पसरत जाते. यालाच आपण ध्वनी तरंग असे म्हणतो. तर हे ध्वनी तरंग कानावर पडल्यावर कानातील पडदा कंपित होतो आणि पडदा कंपित झाल्यावर आपल्याला ध्वनी ऐकल्याची विशिष्ट संदेश मेंदूपर्यंत पोहोचून ध्वनी ऐकल्याची जाणीव होते. आता अशा प्रकारे आज आपण ह्यावर अभ्यास केलेला आहे ध्वनीची निर्मिती.